नमस्कार, मी मधुरा, जी 24 तास मध्ये आपलं स्वागत। आज आपण हितगुज या खास कार्यक्रमात चर्चा करणार आहोत रशियातील वैद्यकीय शिक्षण अर्थातच MBBS इन रशिया या विषयावर। आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेत ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सीचे चीफ काउन्सिलर डॉक्टर योगेश वाघ। विषयाकडे वळण्यापूर्वी मी डॉक्टर योगेश यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते। नमस्कार डॉक्टर। नमस्कार डॉक्टर योगेश वाघ यांची सहनी स्वतः रशियात जाऊन आपलं पदवी आणि पदव्युत्तरचं वैद्यकीय शिक्षण घेतलंय। विशेष म्हणजे त्यांना पदव्युत्तर शिक्षणासाठी रशियन गव्हर्नमेंटने स्कॉलरशिपही दिली होती। 12 वर्षांचा त्यांचा अनुभव गाठीशी असून ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सीचे संचालक डॉक्टर सुहास माने यांनी देखील रशियात जाऊन शिक्षण घेतलंय। ते गेली 18 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि ही संस्था गेल्या 10 ते 11 वर्षांपेक्षा या क्षेत्रात वैद्यकीय शिक्षणातील वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देते। साधारणतः 70 ते 80 विद्यार्थी दरवर्षी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी भारतातून रशियात पाठवले जातात आणि या संस्थेचे संचालक डॉक्टर सुहास माने हे पुणे इथे कार्यरत असून या संस्थेचा प्रमुख उद्देश भारतातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना कमीत कमी खर्चात उत्तम दर्जाचं शिक्षण संधी उपलब्ध करून देणं आहे। तेव्हा या संस्थेविषयी आणि रशियातील एकूणच शिक्षण पद्धतीविषयी आपण डॉक्टर योगेश यांच्याचकडून अधिक जाणून घेऊया। तेव्हा लगेचच चर्चेला सुरुवात करूया। पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर। आणि खरं आत्ताच नुकतेच रिझल्ट लागलेले आहेत आणि अनेक लोकांना, अनेक विद्यार्थ्यांना खरं तर मेडिकलला प्रवेश हवा असतो, पण अनेकदा असं होतं की भारतात प्रवेश मिळत नाही कारण की सीट्स कमी असतील किंवा इतर काही त्याच्या मागची कारणं असतील। तर अशा वेळेस रशियात जाऊन शिक्षण घेणं वैद्यकीय खास करून ते कितपत योग्य आहे, कारण की तुमचा एक अनुभव देखील त्याच्यात आहेतच। खरं सर्वप्रथम मी सर्व आपल्या विद्यार्थ्यांना ज्यांनी परीक्षा दिली आणि त्याच्यात उत्तीर्ण झाले त्यांना GEC तर्फे सदिच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा, त्यांचे डॉक्टर होण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो ही एक सदिच्छा देतो। आता मूळ प्रश्नाला आपण वळलो तर का बरं रशियाला आपण शिक्षण घ्यावं, प्राधान्य द्यायचं? रशियाला जाण्यामागचं प्राधान्य म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे भारतामध्ये सध्याची अवेलेबल सीट्स एवढे लिमिटेशन असल्यानंतर नक्कीच प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं असं नाही आहे। आणि मग अशा परिस्थितीमध्ये इफ यू गेट अ गुड इन्फ्रास्ट्रक्चर ॲट अ व्हेरी रिझनेबल एक्सपेंडिचर आणि त्यापलीकडे सगळ्या सुखस होईल आणि त्याचा दर्जा, शिक्षणाचा दर्जा जर इंटरनॅशनल स्टँडर्डचा असेल की ना की फक्त तुम्हाला भारतापुरतंच, पण इट विल गिव्ह यू अ प्रॉपर ग्लोबल अपॉर्च्युनिटी। म्हणजे ना तुम्ही US ला जा किंवा कॅनडाला जा किंवा UK ला जा, सगळीकडे जा, त्या शिक्षणाला जर मान्यता मिळत असेल तर का नाही त्याचा फायदा घ्यावा। बरोबर, आणि अर्थातच फायदा तर घ्यायलाच पाहिजे कारण की आणि भारत आणि रशियाचे संबंध देखील तेवढेच चांगले आहेत। त्याचबरोबर GEC अर्थात ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सी ही जी तुमची संस्था आहे गेली 10-11 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संस्थेमार्फत तुम्ही रशियाला अनेक विद्यार्थ्यांना पाठवत असतात आणि आज त्यांचं भवितव्य उज्ज्वल घडवताना आपण पाहतोय, त्याबद्दल काय सांगाल ह्या कन्सल्टन्सीबद्दल? तसं पाहता मी स्वतः गेले 12 वर्ष रशियामध्ये राहिलो स्वतः, म्हणजे माझं शिक्षण तिकडे पूर्ण झालेलं आहे, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन देखील तिकडे झालेलं आहे। त्याचबरोबर डॉक्टर सुहास माने जे पुण्यामध्ये कार्यरत आहेत तर त्यांचं देखील गेले 18 वर्ष त्यांचे या कार्यामध्ये ते कार्यरत सहभागी आहेत। त्यामुळे आमच्या या सगळ्या अनुभवांचा नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो। त्यापलीकडे GEC एक ना की फक्त ऍडमिशन करणं इतपुरतीच मर्यादित नाहीये, तर आमचं वैयक्तिक लक्ष असतं प्रत्येक मुलांकडे। दर वर्षाला साधारणतः 70 ते 80 मुलं आपल्यातर्फे जातात, याच्यामध्ये आम्ही फक्त जबाबदारी भारतापुरतीच नव्हे तर अगदी रशियामध्ये डॉक्टर सुहास माने जे की आमचे संचालक आहेत ते स्वतः तिकडे जातीने लक्ष देतात, ते 4 ते 5 महिने दर वर्षाला तिकडे स्वतः उपस्थित राहतात आणि मुलांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, त्यांना येणाऱ्या अडचणी याच्यावरती लगेच आम्ही निरसन देतो। उलट मी तर म्हणेन की या क्षणाला अशी आमची कनेक्शन्स आहेत, वी आर डायरेक्टली रिप्रेझेंटिंग द युनिव्हर्सिटीज। जर आमच्याकडे एखाद्या पालकाने एखादा प्रश्न विचारला फोन करून देखील, विदिन 2 मिनिट्स वी आर इन अ पोझिशन टू रीच टू द कंडिशन ऑफ द स्टुडंट ओव्हर देअर इन रशिया। डायरेक्ट कनेक्शन आपल्या विद्यापीठाबरोबर आहे नक्कीच। मात्र आता आपण शिक्षण पद्धतीकडे जेव्हा बघतो, भारतातली शिक्षण पद्धती एक वेगळ्या स्वरूपाची आहे आणि परदेशातली, म्हणजे आता आपण रशियाबद्दल बोलताना रशियातलं लँग्वेज फॅक्टर सगळ्यात महत्वाचं आहे, कारण की रशियन लँग्वेज हा प्रत्येक विद्यार्थ्याला यायला पाहिजे कारण की रशियामध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं आहे। तर तिथे काही लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो का आणि कशा पद्धतीने शिक्षण पद्धती तिथे शिकवली जाते?
खरं पाहता सुरुवातीचा काळ नक्कीच तेव्हा अशी परिस्थिती होती की रशियन भाषेशिवाय दुसरं गत्यंतर नव्हतं. पण पाहता आपल्या भारताची गरज आणि सगळे ऑल ओव्हर वर्ल्डवरनं जेवढे त्याचे डिमांड वाढत चालले आहे त्यामुळे इंग्लिश मिडियम हे नक्कीच तिकडे सुरू झालेलं आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा विद्यापीठ जे आहे ते 180 वर्षापूर्वी एस्टॅब्लिश झालेले आहेत त्यामुळे दे हॅव गॉट अ वेल एस्टॅब्लिश इन्फ्रास्ट्रक्चर दॅट टू इफ दे गिव्ह यू इंग्लिश मिडियम तर त्यामुळे भाषेच्यामुळे शिक्षणामध्ये काही अडचण ही ती सिच्युएशन काय राहिलेली नाही रशियामध्ये. नक्कीच म्हणजे भाषेमुळे कुठली अडचण नाही शिक्षण. उलट रशियन भाषा शिकल्यामुळे त्यांना ऍडिशनल बेनिफिट्स नक्कीच होऊ शकतात आणि अर्थात तिथे पण प्रॅक्टिस करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते रशियन भाषा शिकल्याने. आणि मला असं वाटतं की तिथे युनिव्हर्सिटीमध्ये देखील रशियन भाषा म्हणजे खास करून भारतातील विद्यार्थ्यांना शिकवली जात असेल रशियन भाषा. जसं आपल्या भारतामध्ये सपोज आता एखादा विद्यार्थी गुजरातवरनं महाराष्ट्रात आला त्याला मराठी ही भाषा शिकणं गरजेचं आहे. दॅट टू मेडिसिनमध्ये म्हटल्यावर पेशंट आणि डॉक्टरचं रिलेशन हे भाषेवरती पूर्णतः आधारित आहे. आज जर आपल्याला ती भाषा येत नसेल तर तो पेशंट तितकासा आपल्याकडनं ट्रीटमेंट करून घेण्यासाठी तयार राहणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये भाषा ही अत्यंत म्हणजे ही आवश्यक बाब आहे. इट इज लाईक युअर हार्ट. हो बरोबर. आणि त्या भाषेचा जो गंध जर आपल्याला असेल नक्क्याच प्रॉपरली पूर्णतः तर आपण त्या गोष्टीला चांगल्या प्रकारे आत्मसात करू शकतो. त्यापलीकडे आपण बेस्ट ऑफ द बेस्ट रिझल्ट देऊ शकतो. नक्कीच आपण रिझल्ट बेस्ट देऊ शकतोच. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा अजून एक मुद्दा तो म्हणजे रशियात जेव्हा शिक्षण घेण्याचा एखादा विद्यार्थी विचार करतो त्याला कुठली पात्रता आवश्यक आहे. रशियामध्ये तसं बघायला गेलं त्यांनी पात्रता फक्त एवढीच ठेवली आहे की आपल्या 12वीमध्ये जो ग्रुप असतो PCB फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोलॉजी याचा ॲग्रिगेट टोटल ही 50% आणि त्याच्यापेक्षा जास्त असावी. बरोबर. त्याच्या मागचंही कारण एवढं आहे की आता भारतामध्ये जसं बघायला गेलं आपल्याकडे बरेचसे सिस्टीम्स आहेत बोर्ड्स आहेत तर त्या बोर्ड्स वाईज त्यांना ते इव्हॅल्युएट करणं कठीण पडतं त्यामुळे एक स्टँडर्ड त्यांनी सिस्टीम मेंटेन केलेली. नक्कीच. त्याचबरोबर अर्थात आपण भारताबद्दलच बोलतोय पण रशियामध्ये येणारे विद्यार्थी हे भारताबाहेर देखील असतात बाहेरचे देखील असतात तर असे कोणत्या खास करून बाहेरच्या देशातून विद्यार्थी तिथे येतात. आता जसं बघायला गेलं आपण जर वोल्गोग्राड स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटीकडे जर बघितलं तर तिथे चक्क 100 देशांमधनं मुलं आलेली आहेत तिकडे शिकायला. आता 100 म्हटल्यावर अगदी त्याचा हिशोब करायचा पण ढोबळढोबळपणे म्हणायला गेलं तर आपल्या भारताच्या आजूबाजूला इव्हन पाकिस्तानवरनं स्टुडंट्स येतात, मालदीव्सवरनं येतात, मॉरिशसवरनं येतात, केनिया, साऊथ आफ्रिका, अरेबिक कंट्रीज जसं आपल्याला हे बरेचसे कंट्रीज आहेत अरेबिक कंट्रीजमध्ये पण सिरिया आहे, सौदी अरेबिया आहे, या सगळ्या कॉन्टिनेंट्समधनं विविध ठिकाणी देशांमधनं मुलं येतात. नक्कीच. आणि त्याचबरोबर रशियामध्ये MBBS किंवा आपण वैद्यकीय शिक्षण पद्धत शिक्षण घ्यायचं असेल आणि त्याची मान्यता मिळालेली आहे का. कारण की बऱ्याचदा असं होतं की पालकांना एक प्रश्न पडतो की अरे मी भारताबाहेर जेव्हा माझ्या मुलाला की शिक्षण देऊ इच्छितो तेव्हा ही जी पदवी मिळतीये ती इतर ठिकाणी लागू पडू शकेल का. रशियाची जर शिक्षण पद्धती आपण बघितली तर ती क्रेडिट सिस्टीमनी आहे, ग्रेड्स आहेत आणि ग्रेडिंग सिस्टीम ही जर बघायला गेली तर जगभरात सगळीकडे मान्यता प्राप्त आहे. तर नक्कीच त्या गोष्टीला मान्यता आहे. युनेस्कोकडनं, UKचं जे GMC आहे, परत भारतामध्ये देखील मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने याला पूर्णतः मान्यता दिलेली आहे. नक्कीच. पण जेव्हा तुमच्याकडे विद्यार्थी येतात GEC मध्ये तेव्हा तुमची संस्था कशा पद्धतीने त्यांना खात्री पटवून देते की ह्याला मान्यता आहे, तुम्ही ह्या युनिव्हर्सिटीमधनं तुमचं वैद्यकीय शिक्षण घेऊ शकता. आमच्याकडे सगळ्याच प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत. आम्ही वैयक्तिक या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. तसं बघायला गेलं रशिया आपण बघता असं इट इज हाफ ऑफ द वर्ल्ड यू कॅन से. तर रशियामध्ये देखील बरेचसे स्टेट्स आहेत दूर दूरपर्यंत. आम्ही त्यातले काही शॉर्टलिस्ट केलेले आहेत युनिव्हर्सिटीज जे की मुख्यतः म्हणजे मेजर सिटीजमध्ये आहेत जिकडे इन्फ्रास्ट्रक्चरही चांगलं आहे प्लस त्यांचं ग्लोबल ॲस्पेक्ट जास्त आहे परत तिथलं इंग्लिश शिकवण्याची जी माध्यम आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी डेव्हलपमेंट केलेलं आहे. अशाच आम्ही युनिव्हर्सिटींना जास्त प्राधान्य देतो आणि त्यापलीकडे आता एवढे वर्ष आपले एवढे विद्यार्थी गेलेले आहेत दे आर प्लेइंग द मोस्ट इम्पॉर्टंट रोल इन डिलिव्हरिंग द गुड रिझल्ट्स आणि त्यानुसार आमच्याकडे नक्कीच खात्री पटवण्यासाठी आम्हाला दुसरं काही गरजेचं वाटत नाही. नक्कीच. आणि त्याचबरोबर तुमची जी संस्था आहे ती डायरेक्ट रशियाशी संलग्न आहे किंवा कुठेतरी तुमचे रिलेशनशिप व्यवस्थित रशिया बरोबर आहे, रशियन युनिव्हर्सिटीज बरोबर, तर तेव्हा विद्यार्थ्याला रशियामध्ये गेल्यावरती कुठल्याही प्रकारचे जेव्हा प्रॉब्लेम्स येऊ शकतात मग ते कुठल्याही पद्धतीचे असतील तर तुम्ही कशा पद्धतीने मदत कराल. आम्ही अशा परिस्थितीमध्ये बघायला गेलं सी वी ॲक्ट लाईक अ ब्रिज इन बिटवीन द स्टुडंट
पॅरेंट्स अँड दी युनिव्हर्सिटी. त्यामुळे तिन्ही गोष्टींकडे आम्हाला तेवढंच 24 तास म्हणू शकता की आम्हाला त्या विषयावरती लक्ष द्यावं लागतं. आमच्याकडे जेव्हा विद्यार्थी ज्या क्षणाला येतो तेव्हा आमची सुरुवात होते इव्हॅल्युएट करणं. आमच्याकडे इन्क्वायरीज येतात हजारोंमध्ये, त्यामध्ये आम्ही सिलेक्टिव्ह स्टुडंट्सलाच हे करतो. कारण आम्हाला हे पण पाहणं गरजेचं असतं की फायनान्शियल कंडिशन कितपत आहे. कारण भारतात राहणं आणि परदेशात राहणं, आज आपण दुसऱ्या देशात जाताना 4 पैसे जास्त घेऊन जाऊ, तर या फक्त फायनान्शियल प्रॉब्लेममुळे त्या विद्यार्थ्याला पुढच्या वर्षांमध्ये परत यावं लागावं की अशी परिस्थिती येऊ नये यासाठी आम्ही खास करून दखल घेतो. दुसरी गोष्ट, आम्ही पॅरेंट्स आणि स्टुडंट्स दोघांमध्ये काउन्सिलिंग आमचं असतं आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे कळतं की खरंच विद्यार्थी इच्छुक आहे का की फक्त पालकांमुळे तो जाऊ इच्छितो. आणि त्या सगळ्या घटकांना आम्ही धरून त्यानुसार आम्ही इव्हॅल्युएट करून आम्ही त्या स्टुडंटला ठरवतो की त्याला पाठवायचं. कारण ही आमच्यावरती ना की जबाबदारी आम्हाला युनिव्हर्सिटीकडनं पण आहे. कारण फक्त मुलं पाठवणं हा एक भाग आमचा मुख्य नसतो, पण त्यांचं करिअर घडवणं ही फार मोठी जबाबदारी आमच्यावरती आहे आणि आम्ही ते पुरेपूर. हितगुजी आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चर्चा करतोय रशियातील वैद्यकीय शिक्षण ह्या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर योगेश वाघ. मी पुन्हा एकदा चर्चेकडे वळते. डॉक्टर, आपल्याला तुमच्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या आई वडिलांच्या, आपण त्या बघूया. ते काय म्हणतात, त्यांच्या मुलांनी तिकडे जाऊन शिक्षण घेतलेलं आहे. मी कांचन प्रधान, ऐश्वर्या प्रधानची आई. माझी मुलगी GEC मधून डॉक्टर माने आणि डॉक्टर वांग यांच्या थ्रू रशियाला गेली. आणि दुसरं म्हणजे तिथे जाईपर्यंतची सगळी प्रोसेस तर त्यांनी व्यवस्थित पूर्णपणे नीट केलीच, पण तिथे गेल्यानंतर पण स्वतः डॉक्टर माने तिथे 3 महिने रशियामध्ये जाऊन हॉस्टेलवरती त्यांनी 3-4 वेळा स्वतः जाऊन ते राहून मुलं प्रॉपर तिथे सगळी काळजी घेत आहेत की नाही, त्यांची हॉस्टेलवर प्रॉपर सोय झाली आहे की नाही, त्यांचं एज्युकेशन, त्यांचं कॉलेजला जाणं सगळं प्रॉपर मुलं करतायत की नाही करतायत हे स्वतः त्यांनी तिथे जाऊन जातीने बघितलं. आणि प्रत्येक पॅरेंट्सना आम्हाला त्याप्रमाणे ते रिपोर्ट करत केला त्यांनी की तुमचं मुलाचं काय तिथे प्रोग्रेस आहे, कसं राहत आहेत, व्यवस्थित ते राहिलेत की नाही. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे की इथून मूल गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर मेन त्यांची काळजी आपल्याला असते, ती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे घेतली. आणि अजूनही आम्ही प्रत्येक वेळेला कधी काही वाटलं तरी त्यांनाही त्यांना फोन केला तर प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक शंकेचं ते निरसन अतिशय चांगल्या प्रकारे करतात. म्हणजे असं नाही आता तुमचं मूल गेलं आहे तिकडे पाठवलं आहे आता आमचं काम. आणि हे सगळ्यात जास्त खूप इम्पॉर्टंट आहे. नक्कीच डॉक्टर, म्हणजे खरं तर त्यांचं रिलेशन एकदम घरच्यासारखं झालेलं आहे. एक बोलकी प्रतिक्रिया खरं तर त्यांची मुलगी मला वाटतं की तिकडे शिक्षणासाठी होती. आणि मला ह्या मुद्द्यावर यायचंच आहे, कारण की मुली देखील आज मेडिकलमध्ये आपलं करिअर घडवू इच्छितात, तर अशा वेळेस मुलींना जर रशियामध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं असेल MBBSचं तर त्या मुलींना किती सेफ आहे. खरं हा जर विषय मुली आणि रशिया असं जर आपण विचार केला तर रशिया नक्कीच फारच सेफ कंट्री आहे. याच्या मागचं म्हणजे ही अतिशयोक्ती नाही आहे, पण हा रशिया हा देश आहे स्त्रीप्रधान देश. तिकडे जर अगदी तुम्ही जर गेला तर मेजॉरिटी पॉप्युलेशन हा लेडीजनी, विमेन आर कवरिंग द मेजॉरिटी ऑफ पॉप्युलेशन. पुरुष वर्ग हा मुख्यतः आर्मीमध्ये असतो. त्यामुळे तसं सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर बघायला गेलं रशिया इज कम्प्लिटली सेफ फॉर गर्ल्स. आणि ह्या गोष्टी ऑलरेडी प्रूव्हड आहेत. प्लस हॉस्टेल इन्चार्ज, प्रत्येक ठिकाणी जे प्रोफेसर्स, टीचर्स, दुकानांपर्यंत सगळीकडे लेडीजच आहेत. अरे वा, म्हणजे थोडक्यात एक मुलींच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर हा एक सुरक्षित खरं तर देश आहे. आणि शिक्षणाबद्दल बघायला गेलं तर शिक्षणही तिकडचं एक उत्तम दर्जेदार असं शिक्षण आहे. ह्या शिक्षणाबद्दल काय सांगाल? रशियन शिक्षण पाहता तिथे सिस्टीम इतकी सुंदर आहे की 1:10 इज द रेशो. 1 म्हणजे आपले टीचर आणि 10 मुलं. एक साधारणतः 8 ते 12 मुलांच्यामध्ये एक टीचर असतात. त्यांचं वैयक्तिक अटेन्शन असतं, आपल्याकडे लक्ष असतं, त्यानुसार रेग्युलर इव्हॅल्युएशन असतं. अगदी म्हणजे साधारणतः जर टॉपिक जर बघायला गेलं, फर्स्ट टॉपिक झाला त्याची परीक्षा, दुसरा टॉपिक, 3 टॉपिकचे मिळून परत परीक्षा, त्यामुळे सराव परीक्षा इतक्या होतात. तर याच्यामुळे अगदी म्हणजे त्याचा जो आउटपुट जो असतो मुलाचा 6 वर्षामध्ये तो बी इफ इज अ रेग्युलर स्टुडंट तर नक्कीच त्याचा आउटकम फारच चांगला असतो. म्हणजे ही बिकम्स अ कम्प्लीट कॉन्फिडंट
प्रोफेशनल तो भले तो डॉक्टर असो कोणत्याही क्षेत्रामध्ये तो नक्की कॉन्फिडेंट असेल. नक्कीच. म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर एक वेगळ्या पद्धतीचं शिक्षण जरी असलं तरी सुद्धा तुम्ही एकदम यशाचं उंच शिखर करत आहे. विशेष म्हणजे प्रॅक्टिकली काय असतं, कोणतंही शिक्षण तुम्ही घ्या पण त्यामध्ये जर प्रॅक्टिकलचा किंवा ऍप्लिकेटिव्ह जोड असेल तर निश्चितच त्या शिक्षणामध्ये तुमचं वर्चस्व नक्कीच जास्त असतं. तो फायदा आपल्याला नक्की रशियामध्ये मिळू शकतो. नक्कीच. हे झालं शिक्षणाबद्दल. मात्र अनेकदा असं होतं की भारतातलं वातावरण हवामान हे खूप फरक आहे रशियापेक्षा. तर अशा वेळेस तिकडे विद्यार्थी गेला तर त्याला त्या हवामानाशी कशा पद्धतीने मेळ साधता येऊ शकतो? तर खरं बघायला गेलं क्लायमेट हा मेजर इश्यू नसतो. कारण आपल्या भारताचं जर तापमान आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या तर खास करून पोल्युशनमुळे आपण बऱ्याच आता थंड हवेच्या ठिकाणी जरी गेलो तरी सर्दी होते. रशियामध्ये आता मी गेले एवढे वर्ष जेव्हा होतो कधी या गोष्टीमुळे आजारपण येणं हे नक्कीच मला अनुभवच नाही आलेलं. त्यापलीकडे जर हॉस्टेल्स बघा किंवा कॉलेजेस बघा, युनिव्हर्सिटी कॅम्पस बघा, सगळीकडे त्यांचं सेंट्रलाइज हीटिंग सिस्टीम आहे. प्लस आपलं ट्रान्सपोर्ट सिस्टीम सगळीकडे त्यांचं सेंट्रलाइज हीटिंग सिस्टीम. त्यामुळे खास करून आपण एवढ्यात कडाक्याच्या थंडीमध्ये बाहेर एक्सपोज राहत नाही. दॅट टू ट्रॅव्हलिंग टाईम जर बघायला गेलं हार्डली 1 or 2 मिनिटसाठी तिथली ट्रान्सपोर्ट सिस्टीम इतकी छान आहे राऊंड अ क्लॉक आणि फ्रिक्वेन्सी फार चांगली आहे त्यामुळे हार्डली वी आर आउटसाइड. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, ॲज अ पर्सन वी आर द फॉरेनर वी शूड टेक प्रॉपर केअर बिकॉज वी आर नॉट बॉर्न अँड ब्रॉट अप इन दॅट कंट्री. त्यामुळे नक्कीच आपल्याला थोडी स्वतःची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. प्रॉपर ड्रेसिंग करणं गरजेचं आहे, स्कार्फ घेणं गरजेचं आहे, ग्लव्ज घालणं गरजेचं आहे. कारण आपण भारतात नाही, आपण अशा देशात आहोत जिकडे थंड हवामान आहे. त्यामुळे जर या ठराविक गोष्टींची जर काळजी घेतली निश्चितच पहिल्यापासून शेवटपर्यंत कसल्याच प्रकारची अडचण येत नाही मुलांना. नक्कीच. आणि मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की व्हिजा हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, तर तुमच्या संस्थेमार्फत ह्या फॅक्टरवरती कशा पद्धतीने वर्कआउट केलं जातं? आपल्या संस्थेमार्फत जर बघायला गेलं मुलांवर किंवा मुलांच्या आईवडिलांवर फक्त पासपोर्ट हीच एक जबाबदारी दिली जाते. पासपोर्ट एकदा आमच्याकडे आला, त्यांचे डॉक्युमेंट्स आले, त्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्या आपणच सांभाळतो. स्टार्टिंग त्यांचं इंडियामधले सगळं व्हिजा प्रोसेसिंग. व्हिजा प्रोसेसिंगसाठी पण आपले स्वतःचे युनिव्हर्सिटीजबरोबरचे जे आपले संबंध आहेत त्यामुळे आपल्याला त्यांच्या इव्हॅल्युएशनसाठी तेवढी फार मेहनत अशी हे असते. त्यामुळे मुलांना कशाच प्रकारचा त्रास होत नाही या गोष्टींमुळे. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चर्चा करतोय रशियातील वैद्यकीय शिक्षण ह्या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर योगेश वाघ. मी पुन्हा एकदा चर्चेकडे वळते. सर, मगाशी आपण बोलत होतो की कशा पद्धतीने तुम्ही व्हिजाचं हे करतात. मी एकूणच बघायला गेलं तर कुठल्याही पद्धतीचा विद्यार्थ्याला त्रास होऊ देत नाही GEC ही संस्था. मात्र GEC मार्फत जेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांना रशियामध्ये पाठवण्याची एक संधी उपलब्ध करून देता तेव्हा तुमचा काय मेन क्रायटेरिया असतो? आमचा खास करून जर या प्रोसिजरकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा असा आहे की भारत आणि रशिया या दोघांमध्ये एक सांगड घालणं म्हणजे एक प्रॉपर एक ब्रिज फॉर्म करणं. त्यामध्ये आम्ही अक्षरशः बघायला गेलं तर वी वर्क लाईक अ लोकल गार्डियन फॉर देम. कोणत्याही प्रकारच्या अडचणींसाठी आम्ही नेहमीच त्यांच्यासाठी सतर्क राहतो. कुठल्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स त्यांचे जर काही असतील, जर शिक्षणामध्ये कुठे काही त्यांचे कमी काही भासत असेल किंवा त्यांचं लक्ष तेवढं लागत नसेल आम्ही नक्कीच त्यांना त्या गोष्टीची जाणीव करून देतो. वी ॲक्ट लाईक अ काउन्सिलर्स ओवर देअर. वी डू देअर काउन्सिलिंग. इफ रिक्वायर्ड वी कन्सल्ट देअर पॅरेंट्स. आणि अशा प्रकारे वी शुअरली सी टू इट की त्या मुलाचं करिअर चांगल्या प्रकारे घडलं जावं. नक्कीच. हे करिअर चांगल्या प्रकारे घडलं जावं अशाच एका पालकांचा बाईट आपल्याकडे आहे, ते आपण बघूया काय म्हणतात ते. मी प्राध्यापक सुभाष धोंडे दादरच्या कीर्ती महाविद्यालयामध्ये प्राणीशास्त्र विषय शिकवतो. माझी बायको जी ती पण प्राध्यापिका आहे आणि मुलगा मी आज सगळीजण आम्ही त्यांना भेटायला पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर जे जे प्रश्न होते आमचे ते प्रश्न आम्ही त्यांना विचारले. दिस इज द प्लेस, आपण एका योग्य ठिकाणी पोचलो असं वाटलं. आणि मग आम्ही पुढची त्यांच्याकडून फॉर्म घेऊन पुढे ॲडमिशन त्यांच्या थ्रू पाठवायचा मुलाला हे एकंदरीत जवळजवळ त्याच वेळेस पक्कं केलं. आणि मग पुढच्या प्रोसेस जी आहे ती सुरू झाली. आणि मग हे ठरवून हे मी ठरवलंच होतं की आता मुलाला MBBS जायचं आहे आणि त्याला रशियाला जायचं आहे. आणि जायचं म्हणजे ते डॉक्टर मानेंच्या GEC थ्रू जायचं आहे. आणि मानेंनी ज्या प्रकारची सर्विस दिली
ह्या मागच्या 3 वर्षांमध्ये, तर त्यांच्यामध्ये आम्हाला त्यांच्यामध्ये खूप विश्वास वाटला की ते फक्त ॲडमिशन देऊन थांबले नाहीत, तर त्यांनी मुलांची एक पालकत्व जे आहे तिथे रशियामध्ये ते पत्करलं आहे. नक्कीच त्यांनी पालकत्व पत्करलं डॉक्टर माने यांनी, असं त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. खरोखरच जीईसी ही जी संस्था आहे ती अतिशय उत्कृष्ट अशी संस्था आहे. मात्र मला एक असं विचारायचं आहे की रशियात जाऊनच का वैद्यकीय शिक्षण किंवा MBBSचं शिक्षण घ्यायचं, कारण की अर्थातच परदेशात इतरही ठिकाणी हे शिक्षण उपलब्ध आहे. आता रशिया या देशाचं एवढं महत्त्व का वाढलेलं आहे? पहिली गोष्ट म्हणजे कॉस्टिंग, ठीक आहे. सेकंड थिंग इज द स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन. आता स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन याला मी दुय्यम स्थान या ठिकाणी का द्यावं, कारण बऱ्याच जणांना वाटतं बाबा बाहेरगावी जायचं म्हणजे US किंवा कॅनडा अशा ठिकाणी, US UKला गेलं तर उत्तम दर्जाचं शिक्षण मिळेल. बरोबर, ही एक मानसिकता आपली का झालेली असते, कारण तिकडे इंग्लिशमध्ये इंग्लिश स्पीकिंग कंट्री आहे त्यामुळे, आणि तेवढे आपण जवळीक आहोत. रशिया हा एक बऱ्याचसा काळ क्लोज कंट्री होता जस्ट भाषेच्या अभावे, राईट. पण तसं बघायला गेलं जर बारकावे पाहिले तर रशिया आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये खूपच वरच्या आहे. प्रत्येक टेक्नॉलॉजी वाईज मेडिसिनमध्ये देखील, अगदी नी रिप्लेसमेंट थेरपी जी आपण ऐकण्यात आलेली आहे त्याचा पण रिसर्च तिकडेच झालेला आहे. पॅव्हलोव्स थिअरी ऑफ सलायव्हेशन जी आपल्या 12वीच्या मुलांना पण माहिती आहे त्यांच्या सिलेबसमध्ये, CBSE ICSE बोर्डमध्ये इन्क्लुडेड आहे. दॅट द सायंटिस्ट IP पॅव्हलोव ही इज ऑल्सो रशियन, त्यामुळे निश्चितच या सगळ्या गोष्टीची संधी त्यांना तिकडे मिळू शकते. आणि जर आपल्याला एक रिझनेबल कॉस्टमध्ये, म्हणजे पॅरेंट्सला तेवढं फायनान्शियल जर ट्रिगर नसेल, तेवढं टेन्शन असेल, नक्कीच मुलं पण चांगल्या प्रकारे. मध्यम वर्गीय जे पॅरेंट्स आपल्या मुलाला मुलीला डॉक्टर बनवू इच्छितात त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे रशियामध्ये MBBS करण्याची. सर खरं तर वेळ फार कमी असल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागतंय, पण तुम्ही आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा Z24 रहा एक पाऊल पुढे. Z24 तास रहा एक पाऊल पुढे.